नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. कारवारच्या आर्ट्स अँड सायन्स कॉलेजाची इमारत अभिवृद्धी स्थळ परीक्षण. कारवारचे सरकारी कला आणि विज्ञान कॉलेज अभिवृद्धीसाठी आज आमदार रुपाली नाईक यांनी स्थळ परीक्षण केले. या कॉलेजाच्या फाटल्या कारकरी मंडळीन आपल्या मनाक येत तशी इमारत बांधून काढिली. रूपरेषा ना आसतना निर्माण कामगिरी केला. पण आता विद्यार्थ्यांक शिक्षणाक अनुकूल अशी प्रयोगशाळा, क्लासरूम, गार्डन, वयली मजली, तेजेर चढूक पावडे तशेंच लिफ्टाची व्यवस्था अशी सगळी व्यवस्था उरूं जाय. पुढले दिसा जाग्याची अनानुकूलता आशिल्ल्यान वयली मजली करची खूप गरज आसा. कॉलेजात उपन्यासक जागे खाली असून तेजी आतपासून क्रम घेवची गरज आसा. या वेळार आताची कार्यकारी मंडळी सदस्य, कॉलेज प्राचार्य, उपन्यासक, लोकोपयोगी खात्याचे अधिकारी आणि इतर हजर आशिल्ले. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. रोलर स्केटिंग प्रचार मोहिमेक सुरुवात. यल्लापूर. कामगार मंत्री शिवराम हेब्बार यांनी आज यल्लापूर शहराच्या तेमगेल्या कार्यालयालागी कामगार विभागाच्या विविध प्रकल्पाबद्दल जनजागृती करच्याक आयोजन केल्ल्या रोलर स्केटिंग प्रचार मोहिमेक सुरुवात केली. या प्रचार मोहिमेक भाग घेवच्या स्केटर्साक आरोग्याबद्दल काळजी घेवूक जाय म्हण कामगार मंत्री शिवराम हेब्बार यांनी कृतज्ञता व्यक्त केली. या वेळार पट्टण पंचायत अध्यक्ष श्रीमती सुनंदा दास, उपाध्यक्ष श्रीमती शामिली पाटणकर, प्रमुख श्री विजय मिराशी, रोलर स्केटिंग क्लबाचो अध्यक्ष श्री दिलीप हणबर, पट्टण पंचायत सदस्य श्री सतीश नाईक आणि कार्मिक विभागाचे अधिकारी उपस्थित आशिल्ले. शिरसी JMFC न्यायालयाच्या आवारात वकिलाचेर हल्लो. शिरसी. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शिरसी JMFC न्यायालयाच्या आवारात एक वकिलाचेर हल्लो केल्ली घटना घडली. देवेंद्र नाईक देवनहळ्ळी असे त्या वकिलाले नाव असून राघू बैलप्पा आणि इतर 5 जणांनी मेळून हो हल्लो केला असा आरोप असून या घटनेची शिरसी वकील संघान खंडन केला. आरोपीक ताबडतोब अटक करू जाय म्हणून वकील संघान आग्रह केला. या प्रकरणाची तक्रार शिरसी बाजार पोलीस ठाण्यात दाखल झाला. ಮನೆ ಹೋಗಬೇಕಿದೆ. ಇಲ್ಲಿ ಕೋರ್ಟ್ ಗೇಟಲ್ಲಿ ರಾಘವ್ ಬೈಲಪ್ಪ ಮತ್ತು ಅವ್ನ ಸಹಚರ 4-5 ಜನ ಬಂದು ಏಕಾಏಕಿ ನನ್ನ ಬೈಕನ್ನು ಚಾವಿಯನ್ನು ಬಂದ್ ಮಾಡಿ ನನಗೆ ಮುಖದ ಮೇಲೆಲ್ಲ ಹೊಡೆದು ನನ್ನ ಮೊಬೈಲೆಲ್ಲ ಕಿತ್ತು ಬೀಸಾಕಿ ಮತ್ತು ಹೆಲ್ಮೆಟಿಂದ ಒಂದು ಹೊಡೆದು ನೀವು ಸಾಯಿಸೇ ಬಿಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೊಡೆದು ಮತ್ತು ಮತ್ತೊಂದು ಹೊಡೆದು ಬೀಸ್ ಹೊಡಿಬೇಕಾದ್ರೆ ನಾನು ತಪ್ಪಿಸ್ಕೊಂಡೆ. ಇದು ಹೆಲ್ಮೆಟ್ ಈ ರೋಡ್ ಇದರಿಂದ ಆ ಸೈಡ್ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ನಾನು ಆಮೇಲೆ ಮತ್ತೆ ಯಾರೊಬ್ಬ ತಗೊಂಬ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೆ. ನಾನು ಸೀದಾ ಒಳಗಡೆ ಕೊಡೋದು ಓಟೋ ತಪ್ಪಿಸ್ಕೊಂಡೆ. ನಿಮಗೆ ಅವರಿಗೆ ಏನಾದರೂ ದ್ವೇಷ ಇತ್ತು? ಹಳ್ಳಿದು ಏನೋ ದ್ವೇಷ. ಅದು ಯಾಕೆ ನಿಮ್ಮ ಮೇಲೆ ಹಲ್ಲೆ ಮಾಡಿದ್ರು? ಅದೇ ಗೊತ್ತಾಗ್ತಿಲ್ಲ. ಸಡನ್ ಆಗಿ ನಾನು ಗೇಟಿಂದ ಹೊರಗೆ ಬೀಳ್ತಾ ಇದ್ದಾಗ ಅವರು ನನ್ನನ್ನು ಕಾಯ್ತಾ ಇದ್ರು. ಯಾವ ವಿಚಾರ ಕಾಯ್ತಾ ಇದ್ರು ಅಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಈ ಕುರಿತು ಸ್ಟೇಷನಲ್ಲಿ ದೂರು ದಾಖಲಾಗ್ತಾ ಇದ್ದಾರಾ? ಈಗ MLC ಜಸ್ಟ್ MLC ಮಾಡಿ. ಓಕೆ. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून ओल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिवसांत तुमगेल्या दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारिकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. कारवारात 13 मेक गडीनाड कन्नडोत्सव. कारवार. कन्नड भाषा, कन्नड प्रदेश भाषा चलनवलन हे जी जागृती करचे उद्देशान मे 13 तारखेक कारवार शहरात सीमाभाग कन्नड उत्सवाचे आयोजन केला असे राज्य सरकारी नौकर संघाचे अध्यक्ष CS षडक्षरी हेमी सांगले. शुक्रवाराक प्रसार माध्यमाकडे उलयतना तेमी सांगले की
नोकर संघ हो फक्त सवलत मागसा ठरत न्ही तर समाजाच्या अभिवृद्धी कार्याक संपूर्ण व्यस्त असा। या उत्सवा वेळार एक सरकारी शाळा दत्तक घेऊन उत्तम सरकारी नोकराक सर्वोत्तम प्रशस्ती प्रदान करतले। कन्नड उत्सवा दीस 13 मेक सकाळी 7 वाजता कारवार बायसिकल क्लब आणि इतर संस्थेच्या सहयोगान गोवा सीमा भाग माजाळी चेकपोस्टाकडेच्यान सायकल फेरी उरतली। 10:30 वाजता जिल्हा रंगमंदिरात कन्नड भाषा स्पर्धा, 11 वाजता सीमा भागातल्या कविले कवी गोष्टी असे अनेक कार्यक्रम असून 5:30 वाजता मयूर वर्मा वेदिकेचेर कार्यक्रम असून पद्मश्री पुरस्कृत तुळशी गौडा हेमगेलो सन्मान असा। रात्रीन कन्नड संगीतोत्सव असून गायक राजेश कृष्णन हेमी हजर उरतले असे कळयला। तळ्यातले गाळ काढून साफसफाई करच्या कामाक सुरुवात। जोयडा रामनगर हांच्या प्रभाग 5 हिंगा श्री तुळजाभवानी देवस्थानाकडे आशिल्ल्या तळ्यातले गाळ काढून साफसफाई करच्या कामाक पंचायत सदस्य विनोद देसाई हेमगेलातीन शुभारंभ जालो। कोरोना काळात स्थानिक नागरिकांक अनेक समस्यांक तोंड दिवचे पडिले। रोजगार हमी योजनेच्या कामाक बी ब्रेक लागिल्ल्यान नागरिकांक काम मेळना आशिल्ली, पण कोरोनाचो प्रभाव कमी जाल्ल्यानंतर रामनगर हिंगा रोजगार हमी योजनेंतल्यान मोठ्या प्रमाणात कामाक सुरवात जाल्ल्यान नागरिकांक रोजगार मेळिल्लो आसा। ताका लागून महिलांन समाधान व्यक्त केला। या वेळार ग्रामपंचायत सदस्य शोभा देसाई, अंजली मालशीत, स्वरा गावकर, किशोरी परिवार उपस्थित आशिल्ले। हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारा सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिले। उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल। फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध। अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल। एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या। हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।